ओम शांती मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज तुम्हाला ना मी वडापाव बनवून दाखवणार आहे। तर त्याच्यासाठी जे साहित्य मी घेतले ते तुम्हाला दाखवते। हे मी 4-5 बटाटे घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये घालायसाठी लसूण, जिरा, कढीपत्ता, मिरची, आलं आणि कोथिंबीर। पहिल्यांदा आपण काय करायचं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि जिरं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं। मी कढईमध्ये ना आता 2 चमचे तेल घातलेलं आहे। हे वाटण मी करून घेतलेलं आहे। तेल गरम झाले की त्याच्यात मोहरी घालायची। त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं पण। चांगलं तेलामध्ये परतून घ्या। हळद घालायची, आता हा बटाटा घालायचा त्यात। चांगली भाजी ना परतून घ्यायची। चवीनुसार मीठ घालायचं। ही भाजी ना आता तयार झालेली आहे। ही आपण आता थंड करून घ्यायची। हे आता ना बेसन आपण तयार करून घेऊया। हे बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तांदळाचे पीठ घालणार आहे, थोडं तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं। थोडीशी हळद घालायची। सर्व एकजीव करून घ्यायचं पहिल्यांदा। थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची। हे बघा, आपल्याला बेसन आता तयार झालेलं आहे। हे मी बाजूला ठेवते आता आणि ह्याच्यातून आता गोळे करून घ्यायचे। छोटे छोटे हे बघा, या साईजचे ना आपण गोळे करायचे। तुम्हाला मोठे हवे असतील ना तर मोठे करा, चपटे पाहिजे तर चपटे करा। ह्याच्यामध्ये ना मी थोडं गरम तेल टाकलेलं आहे। चांगलं हलवून घ्यायचं। आणि आता एक एक वडा घालून आपण तळायला ठेव। तेल ना मी गरम करायला ठेवलेले होते, तर ते चांगलं तापलेलं आहे, गरम झाले चांगलं। आता आपण एक एक वडा असा त्याच्यामध्ये सोडायचा।
असा एक एक ना वडा पण थोडा उलटून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा. छान होतात हे वडे, एकदम खुसखुशीत. आपले हे जे ना शिल्लक राहिलेले पीठ असते ना, आपण ते टाकून नाही द्यायचे. आपण हे तळून घ्यायचे आणि ह्याची आपण चटणी बनवायची. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण असं ना तेलामध्ये सोडायचं आणि हे तळून घ्यायचं. हे बघा ना, आपण असं ना तळून घ्यायचं. हे पीठ राहिलेलं असतं ते. हा बघा, हा चुरा ना तळून घेतलेला आहे. ते आता मी मिक्सरला बारीक करून त्याची चटणी करून घेणार आहे. त्याच्यासाठी हे मिक्सरचं भांड आपलं जे पहिलं होतं ना तेच घ्यायचं. त्याच्यामध्ये हा चुरा टाकायचा. कसा बघा खुसखुशीत झालाय. आणि हे लसणाच्या पाकळ्या टाकलेत मी 4-5. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं ना आपण लाल तिखट पण घालायचं, थोडं मीठ. चटणी बघा आपली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण असे ना, बघा पावामध्ये मी ना चटणी भरलेली आहे आणि हा वडा ठेवायचा असा.